नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण यापूर्वीच्या लेक्चरमध्ये डायमेन्शन्स आणि डायमेन्शनल ॲनालायसिस म्हणजे काय हे शिकलो होतो. पण काही डायमेन्शन्स आपण स्टडीही केले. आता राहिलेले जे डायमेन्शन्स आहेत ते आपण काय करूया, या लेक्चरमध्ये स्टडी करूयात. चला तर मग आज आपण नेक्स्ट डायमेन्शन्स पाहणार आहोत, पोटेन्शियल एनर्जीचे. पोटेन्शियल एनर्जीचे डायमेन्शन पाहण्या अगोदर आपल्याला पोटेन्शियल एनर्जी म्हणजे काय माहीत असणं गरजेचं आहे. पोटेन्शियल एनर्जी म्हणजे प्रोडक्ट ऑफ मास इनटू द ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी अँड द हाईट ऑफ ए ऑब्जेक्ट यांचा गुणाकार असतो. ऑब्जेक्टचं मास, त्यावर ॲक्ट होणारे ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आणि ऑब्जेक्टची हाईट अर्थ सरफेस वरूनची. पोटेन्शियल एनर्जी आपण थोड्या वेळासाठी इनं काय करूयात, डिनोट करूयात. म्हणजे आपल्याला पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला काय मिळाला, mgh मिळाला. आपल्याला काय करायचं आहे तर याचे डायमेन्शन्स फाइंड आउट करायचे आहेत. एमचे डायमेन्शन्स मिळतील, एच हाईट आहे त्याचे पण डायमेन्शन्स मिळतील कारण रिलेटेड टू टर्म लेंथ आहे. परंतु आपल्याकडे जीचे डायमेन्शन्स आहेत का तर नाही. पण त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल अगोदर तर जीचे डायमेन्शन्स काय करावे लागतील, फाइंड आउट करावे लागतील. चला तर मग काय करूयात, आपण अगोदर जीचे डायमेन्शन्स फाइंड आउट करूयात. जीचे डायमेन्शन्स फाइंड आउट करण्या अगोदर आपल्याला जीचा फॉर्म्युला माहीत असणं गरजेचं आहे. स्मॉल जीला काय म्हटलं जातं तर ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. तुम्ही 12th स्टँडर्ड्समध्ये ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी डिटेलमध्ये शिकणार आहात आणि याचा थोडासा भाग याही वर्षी 11th स्टँडर्डमध्ये आपल्याला आहे. ठीक आहे. ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी स्मॉल जीचा फॉर्म्युला काय आहे तर gm/r² आहे. ओके. कॅपिटल जी. आता ह्यामध्ये पण परत एक प्रॉब्लेम काय आहे, आर रेडियस आहे ऑब्जेक्टची, अर्थ सरफेसची. कॅपिटल एम म्हणजे मास ऑफ ए अर्थ आहे, आर म्हणजे काय, रेडियस ऑफ दी अर्थ आहे. म्हणजे ह्या दोन्हीचे आपल्याला काय मिळतील डायमेन्शन्स, पण जीचे आहेत का नाही. म्हणजे परत आपल्याला अगोदर काय करावं लागेल, जीचे डायमेन्शन्स फाइंड आउट करावे लागतील. आणि जीचा जर डायमेन्शन्स आपल्याला फाइंड आउट करायचे असतील तर आपल्याला न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन माहीत असणं गरजेचं आहे. न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशनचा फॉर्म्युला काय सांगतो तर फोर्स इज अ डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रोडक्ट ऑफ देअर मासेस अँड इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन देम. ओके. आता तुम्ही फक्त ह्या वर्षी काय लक्षात ठेवायचं आहे की हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, कारण तुम्ही न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन ज्यावेळी शिकणार आहात त्यावेळी हा फॉर्म्युला तुम्हाला येणारच आहे. आता ज्यावेळी आपण हा प्रोपोर्शनॅलिटी साईन काढतो त्यावेळी त्याच्याबदले आपण एक कॉन्स्टंट लिहितो आणि तो कॉन्स्टंट म्हणजेच कोण आहे तर जी आहे. म्हणजे आपलं इक्वेशन कसं दिसेल बघा, F इज इक्वल टू जी इंटू m1m2/r². ठीक आहे. आता इथं आर म्हणजे पण आहे दोन ऑब्जेक्टमधलं मास, दोन ऑब्जेक्ट जे आहेत त्यांच्यामधलं डिस्टन्स आहे. पण आपल्याला जीचे डायमेन्शन्स काढायचे आहेत तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते इकडं शिफ्ट कराव्या लागतील. आर डिनॉमिनेटरला आहे तो न्यूमरेटरला जाईल आणि जे न्यूमरेटरला आहे ते डिनॉमिनेटरला येईल. म्हणजे इक्वेशन कसं दिसेल, जी इज इक्वल टू F इंटू r²/m1m2. बघा आपल्याला जीचा फॉर्म्युला मिळाला का. आता काय करूयात तर अगोदर जीचे डायमेन्शन्स फाइंड आउट करून घेऊयात. F म्हणजे फोर्स आहे. फोर्सचे डायमेन्शन्स आपण काय केलं होतं आपल्या प्रिव्हियस लेक्चर्समध्ये फाइंड आउट केलेले आहेत. ठीक आहे. ते थोडेसे तुम्ही बघून घ्यायचे आहेत. तर Fचे फोर्सचे डायमेन्शन्स काय येतो ते बघा बरं. F इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ ए फोर्स इज m⁻⁴, l⁻⁴ and t⁻². These are the dimensions of a force. आपल्याला फोर्सचे डायमेन्शन्स मिळाले. ठीक आहे. आता आपण काय करूयात, हा जो आर आहे, आर म्हणजे कोण आहे, डिस्टन्स आहे. तर डिस्टन्स रिलेटेड टू लेंथ आहे तर यल येणार, पण त्याचं काय येणार आहे, पॉवर काय आहे, स्क्वेअर आहे म्हणजे l² मिळाले. ठीक आहे. डिव्हायडेड बाय m मीन्स वॉट, m म्हणजे काय तर मास आहे. ओके. आणि ते आपण कशाने डिनोट करतो तर यमनं. याच्या डोक्यावर पॉवर आहे का नाही आहे तर ते आपण किती कन्सिडर करतो m1. पण m इंटू m काय येणार आहे, आणखीन एकदा येणार m1 इंटू m⁻⁴.
ओके, आपल्याला दोन्हीचे पण मिळाले. मग पुढं काय होईल बघा बरं. हा m⁻⁴ आहे असं राहणार. हा l⁻⁴ आणि हा l⁻². l⁻⁴ इंटू l⁻². हा t⁻⁻² आहे असं ठेवणार आहोत आपण. डिव्हायडेड बाय m⁻⁴ इंटू m⁻⁴. गुणाकार असेल तर घातांकाची काय होते, बेरीज होते. तर हा 1 + 1 किती येणार आहे, 2 येणार आहे. ठीक आहे. आता बघा पुढं काय होईल. हा m⁻⁴ ठीक आहे, आणि हा जो डिव्हायडेशनचा m⁻² आहे, जो डिव्हायडेशनमध्ये +2 आहे, तो न्यूमरेटरला ज्यावेळी शिफ्ट होईल त्यावेळी प्लसचं काय होणार आहे, मायनस होणार आहे. म्हणजे काय होणार, इंटू m⁻². याचं काय होईल बघा. गुणाकार असेल तर घातांकाची बेरीज होते असं आपण म्हणतोय. मग 2 + 1 किती होणार आहे, तर 3. म्हणजे l⁻³ आला आणि हा t⁻². दीज आर द डायमेन्शन्स. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, स्क्वेअर ब्रॅकेट टाकायला डायमेन्शन्समध्ये विसरायचं नाही आहे. आता ह्या गोष्टीला सॉल्व आउट करून घेऊयात. -2 + 1 प्लस मायनस मायनस. मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे, मायनस आहे. तर उत्तर काय येईल, -1. 2 मधून 1 आपण मायनस करतोय तर उत्तर येणार आहे -1, कारण मोठ्या संख्येचं चिन्ह वजा आहे. तर -1 आला. ठीक आहे. l⁻³ अँड t⁻² किती आला, -2. दीज आर द डायमेन्शन्स ऑफ ए कॅपिटल G. म्हणजे आपल्याला जीचे पण डायमेन्शन्स मिळाले का बघा. जर तुम्हाला CET, नीट आणि जी सारख्या एक्झाममध्ये जर कॅपिटल G युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटचे जर डायमेन्शन्स काढायला सांगितलेत तर आपल्याला हे डायमेन्शन्स लिहावे लागतील. आता आपल्याला जीचे मिळाले. आता काय करूयात, हे जे जीचे डायमेन्शन्स आलेले आहेत ते स्मॉल जीच्या फॉर्म्युलामध्ये काय करूयात, प्लेस करूयात आणि आपण काय करूया, उत्तर काढूयात. ठीक आहे, कारण आपलं मेन टार्गेट ते आहे. तर आपण स्मॉल जीचा फॉर्म्युला काय होता बघा बरं आपला, G = Gm/r². जीचे डायमेन्शन्स जे मिळाले ते इथं प्लेस करूयात आपण. काय होते बघा बरं, l⁻³ m⁻⁻1 t⁻⁻². आणि हा जो m आहे, इट इज द मास ऑफ ए अर्थ. मग याचे काय होणार, m⁻⁴ आले. ठीक आहे. सी डिव्हायडेड बाय हा कोण आहे, r आहे. r इज द डिस्टन्स, कारण रेडियस आहे म्हणजे रिलेटेड टू लेंथ आहे. पण पॉवर किती आहे, 2, म्हणजे l⁻² येणार आहे. आता हा जो डिनॉमिनेटरला जो 2 आहे तो आपल्याला न्यूमरेटरला शिफ्ट करावा लागेल. पण तो डिनॉमिनेटरमध्ये कसा आहे, प्लस आहे. न्यूमरेटरला ज्यावेळी जाईल त्यावेळी काय होणार आहे, त्याचं मायनस होणार आहे. चला करून बघूयात. नाव स्मॉल g = l⁻³ आणि हा मल्टिप्लायड हा l⁻² किती येणार आहे, +2चं काय होईल, -2. हा m⁻⁻1 मल्टिप्लायड बाय हा m⁻² +1. t⁻² आपण आहे असाच लिहितोय. ठीक आहे. नाव g = +3 - 2 इट इज द 1, कारण 3 मधून आपण 2 वजा केले, 1 उरला. पण मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे, +1 आहे. ओके. हा m⁻⁻1 +1 प्लस मायनस मायनस होणार आहे, आन्सर येणार आहे 0 आणि t⁻². दीज आर द डायमेन्शन्स ऑफ एक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. that the formula for the potential energy is, potential energyचा फॉर्म्युला काय आहे, mgh. ओके. नाव m इज द मास. मग मासचे डायमेन्शन्स काय येणार आहेत, तर m⁻⁴. जीचे डायमेन्शन्स आपण आत्ताच फाइंड आउट केले होते. काय आले होते ते, l⁻⁴, m⁻⁴ अँड t⁻². h इज द हाईट. हाईट म्हणजे रिलेटेड टू लेंथ आहे, म्हणजे l⁻² किती येणार आहे, 1 येणार आहे. सॉल्व आउट करून बघूयात. हा l⁻1 आहे मल्टिप्लाइड बाय हा l⁻1 झाला. दिस इज द m⁻�0 मल्टिप्लाइड बाय दिस इज m⁻+1 आणि हा कोण आहे t⁻². ठीक आहे. बघा गुणाकार असेल तर घातांकाची बेरीज होते, म्हणजे एखादी किती होणार आहे 2, म्हणजे l⁻². 0+1 काय होणार, 0+1 1 आणि t⁻² काय आला -2. दिस इज द डायमेन्शन्स ऑफ ए पोटेन्शियल एनर्जी. बघा आपल्याला मिळाले का पोटेन्शियल एनर्जीचे डायमेन्शन्स, l⁻², m⁻⁴ and t⁻². नेक्स्ट वी हॅव टू सॉल्व द डायमेन्शन्स ऑफ ए पॉवर. पॉवरचे डायमेन्शन्स फाइंड आउट करण्या अगोदर आपल्याला पॉवरची डेफिनेशन माहीत असणं गरजेचं आहे. व्हॉट इज मीन बाय द पॉवर.
पॉवर इट इज द रेशो ऑफ वर्क विथ रिस्पेक्ट टू टाइम. ठीक आहे. तर आपण वर्कचे डायमेन्शन्स या पूर्वीच्या लेक्चरमध्ये काय केलेले आहेत, सॉल्व्ह केलेले आहेत. ठीक आहे. तर वर्कचे डायमेन्शन्स काय येतात, तर L⁻², M⁻1 आणि T⁻⁻2 डिव्हायडेड बाय टाईम. टाईमचे डायमेन्शन्स काय येणार आहे, T⁻1, कारण इथं काही पॉवर नाही आहे. आता ही व्हॅल्यू डिनॉमिनेटरला आहे, तर ती आपल्याला काय करायची, न्यूमरेटरला शिफ्ट करायचे. आणि ज्यावेळी आपण ती न्यूमरेटरला शिफ्ट करणार आहे त्यावेळी ती प्लसची काय होणार आहे, मायनस होणार आहे. म्हणजे कसं दिसेल बघा बरं, L⁻², M⁻1, T⁻2 हा -2 इंटू मल्टिप्लाइड बाय T⁻1. डिनॉमिनेटरचा व्हॅल्यू आपण वरती काय केली, न्यूमरेटरला शिफ्ट केली. मग डायमेन्शन्स काय होतील, L⁻², M⁻1 हा -2 -1 म्हणजे किती होणार आहे, T⁻3. दिस इज द डायमेन्शन्स ऑफ ए पॉवर. आपल्याला पॉवरचे डायमेन्शन्स मिळाले. नेक्स्ट आपण काय करूयात, अशाच पद्धतीनं काय करूया, प्रेशरचे डायमेन्शन्स फाइंड आउट करूयात. नेक्स्ट आपण डायमेन्शन्स फाइंड आउट करणार आहोत प्रेशरचे. प्रेशरचे डेफिनेशन काय आहे, प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन इट्स एरिया ऑफ ए बॉडी. ठीक आहे. आपण काय केलं होतं, फोर्सचे डायमेन्शन्स ऑलरेडी फाइंड आउट करून घेतलेले आहेत. फोर्सचे डायमेन्शन्स काय होते बघा बरं, L⁻1, M⁻1 आणि T⁻2. एरियाचा फॉर्म्युला काय आहे, लेंथ स्क्वेअर, बाजूचा वर्ग म्हणतो आपण त्याला. म्हणजे L⁻2 किती होते त्याचे पण डायमेन्शन्स 2. आपण हे ऑलरेडी आपल्या पूर्वीच्या लेक्चरमध्ये फाइंड आउट केलेलं आहे. ठीक आहे. आता हा जो L⁻2 आहे, जो डिनॉमिनेटरला आहे, तो न्यूमरेटरला काय करूया, शिफ्ट करूया. न्यूमरेटरला ज्यावेळी हा शिफ्ट होणार आहे त्यावेळी इथं हा प्लसमध्ये, ज्यावेळी तो न्यूमरेटरला शिफ्ट होईल त्यावेळी प्लसचा काय होईल, मायनस होईल. म्हणजे व्हॅल्यू कशी दिसेल बघा, L⁻1 इंटू हा L⁻1 घेतला, ही L⁻+2 आहे जे आपण न्यूमरेटरला शिफ्ट करणार आहे, प्लसचं काय होईल, -2. M⁻1 जसं आहे तसं लिहिणार आहोत आणि T⁻2 जसं आहे तसं. गुणाकार असेल तर घातांकाची बेरीज होते, पण हे प्लस आहे आणि ही व्हॅल्यू मायनस आहे, प्लस मायनस मायनस होणार आहे आणि -2 मधून +1 गेला, उरणार आहे -1. म्हणजे व्हॅल्यू काय होईल, L⁻−1, M⁻1 आणि T⁻2 किती येणार आहे, -2. दिस इज द डायमेन्शन्स ऑफ ए प्रेशर. नेक्स्ट आपण फाइंड आउट करणार आहोत डायमेन्शन्स ऑफ ए सरफेस टेन्शन. सरफेस टेन्शनचे काय करणार आहोत, डायमेन्शन्स फाइंड आउट करणार आहोत. सरफेस टेन्शनचा फॉर्म्युला आपणाला माहीत असणं गरजेचं आहे. सरफेस टेन्शनचा फॉर्म्युला काय आहे, तर सरफेस टेन्शन इज इक्वल टू T इज इक्वल टू फोर्स अपॉन लेंथ. फोर्स अपॉन लेंथ. ठीक आहे. आपण ऑलरेडी काय केलेलं आहे, फोर्सचे डायमेन्शन्स फाइंड आउट केलेले आहेत. फोर्सचे डायमेन्शन्स काय आहेत, L⁻1, M⁻1 आणि T⁻2. ओके. डिवायडेड बाय लेंथ. लेंथचं काय असणार आहे, L आणि पॉवर किती आहे, 1 येणार आहे. आता हे न्यूमरेटरला आपण शिफ्ट करूया. ही L⁻1 मल्टिप्लाइड बाय हा L⁻2, पण इथं ती व्हॅल्यू प्लस आहे आणि न्यूमरेटरला ज्यावेळी शिफ्ट होईल त्यावेळी काय होणार आहे, -1 इंटू M⁻1 आणि T⁻2 किती येणार आहे, -2. ठीक आहे. मग ह्यांचं काय होणार, एक गुणाकार असेल तर घातांकाची बेरीज झाली, पण एक +1 आहे एक -1 आहे, म्हणजे L⁻2 किती झाला, 0, कारण दोन्ही व्हॅल्यू कॅन्सल झाल्या, इंटू M⁻1 आणि T⁻2 काय होणार आहे, -2. दिस इज द डायमेन्शन्स ऑफ ए सरफेस टेन्शन. आपल्याला सरफेस टेन्शनचे डायमेन्शन्स मिळाले का बघा बरं, मिळाले. नेक्स्ट आपण फाइंड आउट करणार आहोत डायमेन्शन्स ऑफ ए इलेक्ट्रिक पोटेन्शियल. इलेक्ट्रिकल पोटेन्शियलचे आपण काय करणार आहोत, डायमेन्शन्स फाइंड आउट करणार आहोत. पण इलेक्ट्रिक पोटेन्शियल म्हणजे कोण असतं, तर इलेक्ट्रिकल पोटेन्शियल इज इक्वल टू वर्क अपॉन चार्ज. ठीक आहे. आता चार्जची डेफिनेशन आपल्याला माहिती आहे, कारण करंटची डेफिनेशन काय होती रे, करंट I इज इक्वल टू चार्ज विथ रिस्पेक्ट टू टाईम. आपल्याला चार्ज पाहिजे ना, तर हा टाईम इकडं आपण शिफ्ट करूया. तर चार्ज बरोबर कोण येणार आहे, करंट इंटू टाईम. ती व्हॅल्यू आपण इथं प्लेस करूया. म्हणजे आपलं इक्वेशन काय होईल, इलेक्ट्रिक पोटेन्शियल इज इक्वल टू वर्क अपॉन चार्जच्या जागेवर कोण येणार आहे, करंट I, करंट इंटू टाईम.
ठीक आहे. आता आपण डायमेन्शन्स फाइंड आउट करूया. आपण ऑलरेडी काय केलं आहे, वर्कचे डायमेन्शन्स फाइंड आउट केलेले आहेत. वर्कचे डायमेन्शन्स काय येत होते, L⁻², M⁻1 आणि T⁻, काय येतात, -2. ठीक आहे. डिवायडेड बाय करंटचे डायमेन्शन्स काय आहेत, I⁻1. कारण करंट आपण कशाने दाखवतो, आयने दाखवतो आणि त्याची पॉवर किती येणार आहे, 1. कारण इथं पॉवर 1 आहे आणि करंट ही कसली क्वांटिटी आहे तर फंडामेंटल क्वांटिटी आहे. इंटू टाईमचे डायमेन्शन्स काय येणार आहे, टीनं डिनोट करतोय, पॉवर किती येणार आहे, 1 येणार आहे. ठीक आहे. आता ह्या ज्या व्हॅल्यू डिनॉमिनेटरला आहेत त्या न्यूमरेटरला शिफ्ट करूयात. पण करत असताना केअर काय घ्यायची की साईन्स त्यांचे चेंज करायचे आहेत. ह्या दोन्ही व्हॅल्यू प्लसमध्ये आहेत, ज्यावेळी न्यूमरेटरला शिफ्ट होतील त्यावेळी त्या मायनस होणार आहेत. म्हणजे आपलं इक्वेशन कसं दिसेल बघा बरं आपल्याला, L⁻², M⁻1 हा T⁻² मल्टिप्लाइड बाय हा T⁻+1 जो आहे तो काय होणार आहे, -1 होणार आहे आणि हा करंट I⁻1. नाव सॉल्व दिस. L⁻², M⁻1 हा -2 -1 म्हणजे किती होणार आहे, T⁻³ आणि I⁻1 ही व्हॅल्यू मायनस होणार आहे. कारण डिनॉमिनेटरला आहे, न्यूमरेटरला ज्यावेळी शिफ्ट होईल त्यावेळी काय होईल, मायनस होणार आहे. म्हणजे करंट काय झाला, I⁻1. दिस इज द डायमेन्शन्स ऑफ ए इलेक्ट्रिक पोटेन्शियल. L⁻², M⁻1, T⁻³ and I⁻1. नेक्स्ट आपण डायमेन्शन्स फाइंड आउट करणार आहोत इलेक्ट्रिक रेजिस्टन्सचे. इलेक्ट्रिक रेजिस्टन्सचे डायमेन्शन्स फाइंड आउट करण्या अगोदर इलेक्ट्रिक रेजिस्टन्सचे डेफिनेशन माहीत असणं गरजेचं आहे. इलेक्ट्रिक रेजिस्टन्स म्हणजेच कोण आहे तर इलेक्ट्रिक पोटेन्शियल डिव्हायडेड बाय इलेक्ट्रिक करंट. ओके. आपण जस्ट आता काय केलं होतं तर इलेक्ट्रिक पोटेन्शियलचे डायमेन्शन्स फाइंड आउट केले आहेत. इलेक्ट्रिक रेजिस्टन्स कशाने डिनोट केला जातो, आरनं, पोटेन्शियल व्हीनं आणि करंट कशाने डिनोट करतात तर आयनं डिनोट केला जातो. इलेक्ट्रिक पोटेन्शियलचे डायमेन्शन्स आपण जस्ट फाइंड आउट केले होते ते आपण इथं परत लिहिणार आहोत. L⁻², M⁻1, T⁻³ I⁻1 डिव्हायडेड बाय इलेक्ट्रिक करंट कशाने डिनोट करतो आपण, आयनं आणि त्याची पॉवर किती येणार आहे तर 1 येणार आहे. ही फक्त जी डिनॉमिनेटरला पॉवर +1 आहे करंटची ती फक्त आपल्याला काय करायची, न्यूमरेटरला शिफ्ट करायचे. म्हणजे आपलं इक्वेशन कसं होईल बघा बरं, L⁻², M⁻1, T⁻³ I⁻1 मल्टिप्लाइड बाय आय आणि ही जी व्हॅल्यू +1 आहे ती काय होणार आहे, -1. म्हणजे आपले डायमेन्शन्स काय तयार झाले, इलेक्ट्रिक रेजिस्टन्स R इज इक्वल टू L⁻², M⁻1, T⁻³ and into I⁻2. This is the dimensions of a electric resistance. नेक्स्ट आपण डायमेन्शन्स फाइंड आउट करणार आहोत टॉर्क. ओके. टॉर्क म्हणजे काय, किंवा टॉर्क इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ फोर्स इंटू द रेडियस वेक्टर. ओके. फोर्स इंटू द रेडियस वेक्टर. आता यांचा काय करूयात आपण, टॉर्क आपण कशाने डिनोट केला तो टीने, फोर्स Fने, रेडियस वेक्टर आरने. आपण ऑलरेडी फोर्सचे डायमेन्शन्स फाइंड आउट केलेले आहेत. फोर्सचे डायमेन्शन्स काय येतात तर L⁻1, M⁻1 आणि T⁻². आता हे रेडियस आहे म्हणजे रिलेटेड टू लेंथ आहे, म्हणजे L⁻2 किती येणार आहे 1, कारण इथं पॉवर किती आहे 1 आहे. तर मल्टिप्लिकेशन करूया, हा L⁻1 इंटू L⁻1 हा काय येणार, M⁻1 जसं आहे तसं, T⁻² जसं आहे तसं. एक व्हॅल्यू काय होईल मग, गुणाकार असेल तर घातांकाची बेरीज +1 किती होणार आहे, +2 होणार आहे. M⁻1 T⁻². दिस इज द डायमेन्शन्स ऑफ ए टॉर्क. L⁻2, M⁻1 T⁻². आपण फाइंड आउट करणार आहोत डायमेन्शन्स अँग्युलर वेलॉसिटीचे. अँग्युलर वेलॉसिटी इट इज द रेशो ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. अँग्युलर वेलॉसिटी आपण कशाने डिनोट करतो, ओमेगानं. तर अँग्युलर डिस्प्लेसमेंट आपण कशाने डिनोट करतो, थीटा डिवायडेड बाय टाइम टी. पण थीटा ही अँग्युलर डिस्प्लेसमेंट आहे,
ती डायमेन्शन लेस क्वांटिटी आहे, त्याचे आपण डायमेन्शन्स फाइंड आउट करू शकत नाही. म्हणजे याचे डायमेन्शन्स मिळणार नाहीत. फक्त डिवायडेड बाय कोण आहे, टाईम आहे ना, हा टी रेस टू किती आहे, +1 येणार आहे. ज्यावेळी आपण हा न्यूमरेटरला शिफ्ट करू त्यावेळी याची व्हॅल्यू किती होणार आहे, टी रेस टू -1. म्हणजे आपल्याला अँग्युलर व्हेलॉसिटीचे डायमेन्शन्स मिळाले. काय मिळाले, तर टी रेस टू -1. आपण डायमेन्शन्स फाइंड आउट करणार आहोत कपॅसिटन्स ऑफ ए कंडक्टर. फॉर्म्युला काय आहे कपॅसिटन्स ऑफ कंडक्टरचा, C = Q / V. Q म्हणजे चार्ज डिवायडेड बाय V पोटेन्शियल. तर आपल्याला काय करावं लागेल, अगोदर चार्जचे डायमेन्शन्स फाइंड आउट करावे लागतील. त्याच्यासाठी आपल्याला करंटचा फॉर्म्युला इक्वेशन किंवा फॉर्म्युला माहीत असणं गरजेचं आहे. करंट = चार्ज विथ रिस्पेक्ट टू टाईम. आपल्याला चार्जचे डायमेन्शन्स पाहिजेत, तर हा जो टाईम आहे तो इकडे शिफ्ट करा. म्हणजे चार्ज = करंट इंटू टाईम. आपण टाईम काय केला, इकडं शिफ्ट केला. मग करंट Q = कोण येणार आहे, तर चार्जचे डायमेन्शन्स, करंटचे डायमेन्शन्स काय येतील, I⁻⁴ आणि टाईमचे डायमेन्शन्स काय येणार आहे, T⁻⁴. म्हणजे आपल्याला चार्जचे डायमेन्शन्स मिळाले I⁻⁴ T⁻⁴. आता आपण काय करूया, व्हीचे डायमेन्शन्स फाइंड आउट करूया. व्हीचे डायमेन्शन्स, व्ही इज द पोटेन्शियल, = वर्क विथ रिस्पेक्ट टू चार्ज. वर्क विथ रिस्पेक्ट टू चार्ज. वर्कचे डायमेन्शन्स आपण ऑलरेडी फाइंड आउट केलेले आहेत. काय होते वर्कचे डायमेन्शन्स, m⁻⁴ L⁻², T⁻⁻2 डिवायडेड बाय चार्जचे डायमेन्शन्स काय येतात, I⁻⁴ T⁻+1. आता हे काय करूया, अगोदर हे डायमेन्शन्स फाइंड आउट करूयात. हे जे डिनॉमिनेटरला आहे ते न्यूमरेटरला आपण शिफ्ट करून घेऊयात. म्हणजे आपले इक्वेशन्स कसं दिसेल बघा बरं. बघा व्हॅल्यूज काय होणार आहेत, m⁻⁴+1 L⁻², T⁻⁻1 -2 आणि डिनॉमिनेटरच्या I⁻1 जो आहे +1 तो वरती गेल्यावर काय होणार आहे, -1. टी जो +1 आहे डिनॉमिनेटरला ती काय होणार आहे, -1 होईल. म्हणजे आपलं इक्वेशन कसं दिसेल बघा बरं, L⁻², m⁻⁴ हा T⁻2 मल्टिप्लाइड बाय T⁻1 म्हणजे काय होणार आहे, T⁻3 आणि I⁻2 काय मिळेल, -1 मिळेल. दिस इज द डायमेन्शन्स ऑफ व्ही. पोटेन्शियलचे डायमेन्शन्स मिळाले आपल्याला, चार्जचे पण मिळाले आणि व्हीचे पण मिळाले. आता आपण काय फाइंड आउट करूयात, तर कपॅसिटन्सचे डायमेन्शन्स फाइंड आउट करूयात. तर C = कोण येणार आहे, चार्ज विथ रिस्पेक्ट टू पोटेन्शियल. आता चार्जचे डायमेन्शन्स आपण जस्ट फाइंड आउट केले होते, I⁻1 T⁻1. ओके, डिवायडेड बाय पोटेन्शियलचे डायमेन्शन्स घ्या, L⁻2 m⁻1 T⁻3 I⁻1. सॉल्व आउट करून बघूयात. ज्या सगळ्या व्हॅल्यू डिनॉमिनेटरला आहेत त्या न्यूमरेटरला आपण शिफ्ट करूयात. हा I⁻+1 आहे, हा डिनॉमिनेटरला मायनस आहे. ज्यावेळी हा न्यूमरेटरला शिफ्ट होईल त्यावेळी काय होणार आहे, +1 होणार आहे. ठीक आहे, T⁻1 हे T⁻3 आहे. ज्यावेळी न्यूमरेटरला शिफ्ट होईल त्यावेळी T⁻+3 होईल. L⁻+2 आहे, ज्यावेळी न्यूमरेटरला जाईल त्यावेळी -2 होईल आणि हा m⁻+1 आहे तो काय होईल, -1 होईल. ठीक आहे, आपली व्हॅल्यू कशी दिसेल बघा, I⁻2 T⁻4 L⁻2 m⁻1. जर असं सिस्टमॅटिकली होऊयात आपण, म्हणजे इक्वेशन कसं दिसेल, L⁻2 m⁻1 T⁻4 आणि I⁻2. दिस इज द डायमेन्शन्स ऑफ कपॅसिटी ऑफ ए कपॅसिटन्स कंडक्टिंग बॉडी. जर आपणास माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर आपल्या इतर मित्रमैत्रिणींशी तो शेअर करा. थँक्यू. भेटूयात पुढील लेक्चरमध्ये.